आफ्टर तुमच्या सारख्यांना ना माहिती, जे गुन्हेगार आहेत त्यांना आफ्टर काय माहिती. असतं? आफ्टर म्हणजे काय की ज्यावेळेस आपण जिल्हा जातो, एंट्री होती आपली, एंट्री झाल्याच्या नंतर सांगतो, एंट्री जेव्हा झाली ना आपल्याला ताटपाट भेटते. ताटपाट म्हणजे काय? चादर, समजतंय का? चटई, प्लेट. ही ज्यावेळेस भेटते ना आपली, तेव्हा चिव्वा काढतात, केस विस कापतात. त्यावेळेस ज्यावेळेस आपली एंट्री होती ना, त्यावेळेस आफ्टरला झोपवतात. आफ्टरला कसे झोपवतात? 2 अट्टी 4 बोट, म्हणजे 1, 2 आणि 4 बोट फक्त देतात. त्या जागेवरती झोपायचं 1 डे. ते पण कैचीमध्ये झोपायचं. आता तू म्हणजे कैची म्हणजे काय? मैतीला माणूस ज्यावेळेस झोपतो ना सरळ एकदम, पायावर पाय टाकतो असा, हातावर हात, 1 साईड झोपायचा अख्खं. त्यावेळेस माणसाची लायकी कळते भाई. समोरच्याचा पाय आपल्या तोंडापाशी असतो आणि आपला पाय त्याच्या तोंडापाशी असतो, तर अशी लाईन झोपते 1 टाइम अशा अख्खी सरळ. एखादा माणूस जर का अचानक उठला ना, तिथं नवीन जर का असलं उठला ना, तर घाबरून बेशुद्ध होईल.